reasons to doubt. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपले स्वागत आहे प्रोग्रामिंग ज्ञान या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय आहे इस्केप सिक्वेन्सेस आणि कॉमेंट्स. तर हे काय तर आज आपण बघू. तर चला सुरू करूयात. तर इस्केप सिक्वेन्सेस म्हणजे काय आपण पहिले बघू. तर इस्केप सिक्वेन्स सी लँग्वेजमध्ये सिक्वेन्स ऑफ कॅरेक्टर्स आहे. एक तो कॅरेक्टर्सचा सिक्वेन्स आहे. तो स्वतःला रिप्रेझेंट नाही करत जेव्हा आपण त्याला स्ट्रिंग लिटरल किंवा कॅरेक्टरमध्ये वापरतो. तर तो जो इस्केप सिक्वेन्स आहे तो कंपोज असतो 2 किंवा जास्त कॅरेक्टर्सचा जे सुरू होतात बॅकस्लॅशनी. तर आता तुम्हाला जर या डेफिनेशनवरून कळालं नसेल तर आपण एक प्रॅक्टिकल यूज पण बघूयात. तर आपण प्रॅक्टिकल बघणारच तसं पण या व्हिडिओमध्ये. तर आपण आता लिस्ट ऑफ इस्केप सिक्वेन्सेस बघू. किती इस्केप सिक्वेन्सेस आहेत. तर मित्रांनो, हे काही लिस्ट आहे इस्केप सिक्वेन्सची. तर आपण किती कव्हर करणार ह्याच्यामध्ये आपण अलार्म और बीप कव्हर करणार आहे, आपण /n कव्हर करणार आहे, /t कव्हर करणार आहे, /r कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर हे आणि हे एवढे इस्केप सिक्वेन्स आपण कव्हर करणार आहे. तर हा जो ए तो आपला अलार्म किंवा बीपसाठी वापरतो आपण साऊंड जनरेट करायला, ध्वनी जनरेट करायला. हा न्यू लाईनवर आणायला एका कॅरेक्टरला. त्यानंतर हा आपण ह्याचा यूज बघू. तुम्हाला ह्याच्यावरून कळणार नाही, मला पण कळत नाही या डेफिनेशनवरून. कॅरी इज रिटन. त्यानंतर इथे /t काय आहे, टॅब हॉरिझॉन्टल, तो एक स्पेस देतो हॉरिझॉन्टली. त्यानंतर आपला ब्लॅक स्लॅश काय आहे, आपला सिंगल कोट काय, डबल कोट काय आहे आपण बघू. तर चला मित्रांनो, मी VS कोड उघडतो. तर मित्रांनो 2च मिनटं. तर इथे मी VS कोड उघडलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं न्यू फाईल क्रिएट करायची आहे, tut_5.c. तर आता इथं थोडंसं झूम इन करतो मी आणि इथे लिहितो #include. पहिला आपण आपल्या हेडर फाईल्स इन्क्लूड करून घेऊ. #include stdio.h. त्याच्यानंतर आपलं मेन फंक्शन. तर आता मी हे सगळे पॅरामीटर जे पास केलेत मेन फंक्शनला ते एकदा इरेज करून घेतो. ओके झाले. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे तुम्हाला मी दाखवतो हे इस्केप सिक्वेन्सेस काय म्हणतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे का स्ट्रिंग लिटरलच्या मध्ये काम करतात. तर मी printf मध्ये एक स्ट्रिंग देतो. आपली स्ट्रिंग डबल कोट्सनी डिनोट होते. ही स्ट्रिंग काय ते आपण बघूच. हा पण एक डेटा टाईपचा स्ट्रिंग म्हणजे. तर आता इथे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, printf लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर डबल कोटमध्ये सपोज मी इथं लिहितो हॅलो वर्ल्ड. तुम्ही इथं काय पण लिहू शकता, पण हॅलो वर्ल्ड एक मला सवय झाली ते लिहायचं. तर आता इथे मी जर रन केलं तर आता याचं जे आउटपुट आहे, 2 मिनटं मी हे मिनिमाइज करतो. ह्याचं जे आउटपुट आहे ते हॅलो वर्ल्ड येणार आहे मला. आता सपोज मला वर्ल्ड आहे ते दुसऱ्या लाईनीवर पाहिजे. तर मी काय करणार, तर मी इथं /n लिहिणार. /n दुसऱ्या लाईनवर येतो कॅरेक्टर वर्ड. तुम्ही जसं की बघू शकता वर्ल्ड दुसऱ्या लाईनवर आलं कारण मी हॅलोच्या नंतर /n लिहिलं. त्याच्यामुळं हे दुसऱ्या लाईनवर आलं. तुम्हाला /n ह्याच्यासाठी वापरतो मी, खूप व्हिडिओजमध्ये यूज केलं. मग तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल तर तुमचा आत्ता हा डाऊट सॉल्व्ह झाला असेल मी /n का लिहित होतो. त्याच्यानंतर /t आपण हॉरिझॉन्टल टॅब द्यायला वापरतो, एक हॉरिझॉन्टल स्पेस द्यायला. आता इथं जसं की तुम्ही बघू शकता खूप स्पेस दिली. आता मी जर हे सेव्ह केलं तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या स्पेसमुळे होतंय ह्या, मी ही स्पेस पण काढून टाकतो आणि परत रन करतो. सॉरी मित्रांनो, सॉरी. आता इथे मी स्पेस रन करतो ही. तर जसं की तुम्ही स्पेस क्लिअर केली तरी पण हे बघू शकता तुम्ही की इथं एक हॉरिझॉन्टल टॅब येतोच आहे. म्हणजे मी इथं कोणती स्पेस नाही दिलेली तरी पण स्पेस येते कारण /t. आता समजा तुम्हाला इथे डबल कोट घ्यायचे आणि तुम्ही इथं जसं की तुम्हाला मी सांगतोय बघा, तुम्ही डबल कोटच्या आत डबल कोट नाही घेऊ शकत. तुम्हाला मी प्रिंट करून दाखवतोय बघा. तुम्हाला इथं डबल कोट येतच नाही येत. तर जर तुम्हाला डबल कोट पण प्रिंट करायचं तर तुम्ही काय करताल, तुम्ही इथं लिहितात / आणि मग एक कोड देतात सिंगल कोट. बघा
कोट आला. हे अशा प्रकारे आपण कोट आणू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा असा कोट पण आणायचा जर असेल तरी तुम्ही आणू शकता. असं करून हे असं पण येतंय. आता मी तुम्हाला इथे एक दाखवतो. हे येतं का ह्याच्यात तुम्हाला दाखवतो मी. हे येत जरी असलं तरी ह्याच्यासाठी पण एक इस्केप सिक्वेन्स आहे, तो मी तुम्हाला सांगितला असा. तर ह्याच्यानंतर मित्रांनो अलार्म बीपचा आपण इस्केप सिक्वेन्स बघू, जो आहे /A. ह्यानी अलार्म किंवा बीप येतो. आता इथे तुम्हाला ऐकून असेल आलं अलार्म किंवा बीप, पण तुम्ही जर ब्राउझरमध्ये रन करताल ऑनलाईन GDB मध्ये, तर तुम्हाला एक असं बीप ऐकू येईल, साऊंड बीप. आता हे माझ्या कंपायलरनी का नाही साऊंड बीप जनरेट केला मला नाही माहिती, पण तो वाचतो साऊंड बीप. तर माझ्या मते बहुतेक माझ्या कंपायलरला सपोर्ट होत नसेल ते, आपल्या कंपायलरला म्हणजे आपण जो डाउनलोड केलाय तो. त्याच्यानंतर आपण हे सगळे बघितले. आता आपलं फक्त /R बघायचं राहिलं. /R काय करतो, तर /R काय करतो बघू आपण. तर /R काय करतो, तुम्ही जे ह्याच्या मागं लिहिलंय ना हे प्रिंट नाही करत, ह्याच्या पुढचं प्रिंट करतो. तर आता तुम्हाला हे दाखवतो मी. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता वर्ल्ड फक्त झालं आणि हॅलो नाही येते. जसं की तुम्हाला सांगितलं /R ह्याच्या पुढचंच प्रिंट करतो. /Rच्या पुढं काय लिहिलंय, /Rच्या मागं जे लिहिले ते नाही येत. तर हा /Rचा यूज आहे. तर मी तुम्हाला इस्केप सिक्वेन्सेस बरेच सांगितले जे आपण यूज करतो आणि जे आपण यूज नाही करत मित्रांनो, ते मी तुम्हाला नाही सांगितलेले, कारण ते सांगून पण काय फायदा नाही आपण, कारण यूजच नाही करणार ते. तर त्याच्यानंतर मित्रांनो कॉमेंट्स काय ते आपण बघू. तर कॉमेंट्स ही लँग्वेजमध्ये आपण इन्फॉर्मेशन द्यायला वापरतो, आपण जे काही लिहिलंय आपल्या कोडमध्ये त्याच्याबद्दल. तर आपण हे डॉक्युमेंटिंग, आपण आपल्या कोडला नीट आणि डॉक्युमेंट करायला वापरतो आपण हे. तर त्याच्यामध्ये 2 टाईपचे कॉमेंट्स असतात मध्ये. तर आपण ते 2 टाईपचे कॉमेंट्स बघू. तर पहिला टाईप आहे सिंगल लाईन कॉमेंट आणि दुसरा टाईप आहे मल्टी लाईन कॉमेंट. तर हे काय तुम्हाला जर कळालं नसेल तर मी ह्याचा यूज दाखवतो. तर आता हे बघा, जर तुम्हाला आता हे बघा, तुम्ही समजा इथं लिहिलं दिस प्रिंट्स आउट व्हॉट एव्हर यू राईट. आता समजा तुम्हाला एका दुसऱ्या डेव्हलपरला हे सांगायचंय, ज्याला C येत नसेल, तुम्हाला हे त्याला सांगायचंय की हे जे काय प्रिंट करतं जे आपण इथं लिहू. तर आता समजा हे जर मी इथं लिहितो प्रिंट्स ऑन कन्सोल. सपोज जर मी हे लिहिलं आणि जर तुम्हाला एका समोरच्या डेव्हलपरला सांगायचंय की हे बाबा मी लिहिलंय आणि तुम्हाला हे कंपायलरनी पण एक्झिक्यूट नाही झालं पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला कमेंट्स कामी येतात. मी तुम्हाला एकदा रन करून दाखवतो. तर हे तुम्हाला एरर देणार आहे बघा, तुम्हाला हे एरर देणार आहे. आता मी जर इथे ह्याच्या सुरुवातीला एक // दिला, तर ह्यानी काय होतंय की त्या समोरच्या माणसाला कळतं पण नाही ह्याचा काय अर्थ आहे आणि कंपायलर पण एक्झिक्यूट नाही करते, आपल्याला एरर पण नाही येते. बघा आपलं प्रोग्राम स्मूथ रन करतोय. तर ह्याच्यासाठी आपण कमेंट वापरतो. तुम्हाला समजलंच असेल मित्रांनो, मी आशा करतो. मी एकदा परत सांगतो, आपण कमेंट कशासाठी वापरतो. आपण कमेंट समोरच्या माणसाला सांगायला वापरतो की आपण या लाईनचा अर्थ काय आहे, किंवा मग तुम्ही इथं वॉर्निंग पण देऊ शकता की हे नका लाईन काढू, ती नका लाईन काढू. तर ह्याला म्हणतो आपण सिंगल लाईन कॉमेंट. ह्याला काय म्हणतो आपण सिंगल लाईन कॉमेंट म्हणतो आपण याला, सिंगल लाईन कॉमेंट. एक मल्टी लाईन कॉमेंट पण असती. तर तुम्हाला जर मल्टिपल लाईन्समध्ये लिहायचं आहे तर ही स्टार्ट होती /* पासून आणि एंड होती // असं येते आणि तुम्ही असं लिहू शकता. इथे 2 मिनिटं असं मल्टी लाईन लिहू शकता तुम्ही इथं. मल्टी लाईन कॉमेंट म्हणतो आपण याला.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजचं लेक्चर समजलंच असेल. जर तुम्हाला आमच्याकडून असेच व्हिडिओ पाहिजे असतील, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. Give me reasons to doubt.